आणि मी स्वरा आणि ते दोघांच्या कास्टलिस्टमध्ये मी कुठेच नव्हतो. अच्छा. म्हणजे कपिल ओक हे कॅरेक्टर मी करू शकेल असा नितीशला अजिबात कॉन्फिडन्स नव्हता. कपिलची इंटरेस्टिंग गोष्ट नाटकातली की त्याला 63 वेळा रिजेक्शन आलंय. आणि 63 वेळा गुण आलंय. ज्यांना नॉमिनेशन होतं त्यांना इन्व्हिटेशन गेली नव्हती, त्यांना फोन्स गेले नव्हते, आणि काही इन्फ्लुएन्सर्सना बोलवलं गेलं होतं आणि त्यांच्या नावाच्या पाट्या होत्या. दुसरी गोष्ट मला असं वाटतं की नाटकाला स्पेस मिळाली पाहिजे का, तर ती खूप हक्काची जागा आहे. खूप हक्क आहे नाटक या माध्यमाचा प्रेक्षकांवरती. आहे विरोधाभास आहे, पण ह्याबद्दल ज्यांनी खरं तर ॲक्टिव्हली काम केलं पाहिजे ते करत नाही आहेत असं मला डेफिनेटली वाटतं. अनेक वेळेला आमचे प्रयोग कॅन्सल केले जातात कुठला तरी शासनाचा कार्यक्रम आलाय आणि प्रयोग संपला जसा तसं प्रेक्षकांमधले काही जण आले मागे भेटायला आले आणि त्याच्या आधीच ते ॲक्च्युली रिॲक्ट व्हायला सुरुवात झाली होती. ते मागे आल्यानंतर भेटले आणि ते म्हटले की नाटक सुंदर आहे, खूप आवडलं आम्हाला वगैरे, पण तुम्ही शेवटी कशाला ते बोललात. तुम्ही वेगळ्या ठिकाणी प्रयोग करता, पुण्यात करता, इंदोरला करता, कोल्हापुरात करता, तुझा आवडता ऑडियन्स कुठला आहे की मजा येते, म्हणजे थिएटर कुठलं की इथं प्रयोग करायला मजा येते. नमस्कार मंडळी, मित्रमणेमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहे अभिनेता सुयश टिळक. नमस्कार सुयश. आज फार इंटरेस्टिंग कारणासाठी आलाय की सुयशचं नाटक सध्या रंगमंचावर चालू आहे, त्याचे 140 पेक्षा जास्त प्रयोग झाले. त्या नाटकासंदर्भात बोलण्यासाठी सुयश आपल्याकडे आलाय, पण त्यानिमित्तानं हा सापडलाच आहे, तर इतर अनेक गोष्टींबद्दल आपण बोलूया. तुझं खूप स्वागत करतो. थँक्यू. आणि मी स्वरा आणि ते दोघं या या नाटकाच्या निमित्तानं आपण भेटलोय. मित्रमणे या नाटकाचा पॉडकास्ट पार्टनर आहे. येस. कारण नाटक प्रमोट झालं पाहिजे असं मला नेहमी वाटतं. सुयश, काही वर्षांपूर्वी किंवा काही महिन्यांपूर्वी नाटकाबद्दल मीडियामध्ये बातम्या यायच्या, समीक्षणे यायची, पण गेल्या काही महिन्यांमध्ये ही समीक्षण बंद झाली आहेत. बातम्या खूप क्वचित येतात, काही विशिष्ट कलाकारांच्या येतात किंवा त्या नाटकाला जर मोठे नेते येणार असतील तर त्याच्या बातम्या होतात, पण अदरवाईज होत नाहीत बातम्या. मग मी असं ठरवलं की मित्र म्हणे काय करू शकतो, तर आपण एक खारीचा वाटा म्हणून नाटक प्रमोट करूया म्हणून आपण भेटलो. तुला, तू स्वतः खूप वर्ष काम करतोयस टी व्ही, नाटक आणि सिनेमामध्ये, माझं हे ऑब्झर्वेशन आहे की नाटकाला स्पेस मिळाली पाहिजे माध्यमांमध्ये, तुला ॲक्टर म्हणून असं वाटतं का की कमी कमी होत चाललं आहे आणि हे वाढलं पाहिजे? डेफिनेटली. मला सगळ्यात आधी तुला थँक्यू म्हणायचं आहे, कारण तू मित्र म्हणेच्या थ्रू सगळ्या नाटकांना प्रमोट करण्याचा एक विडा उचलला आहेस आणि त्यामुळे काही अंशी फरक पडू शकतो प्रेक्षकांच्या मेंटॅलिटीमध्ये. दुसरी गोष्ट मला असं वाटतं की नाटकाला स्पेस मिळाली पाहिजे का, तर ती खूप हक्काची जागा आहे. खूप हक्क आहे नाटक या माध्यमाचा प्रेक्षकांवरती, कारण आपण जर लक्षात घेतलं तर इतर कुठल्याही स्टेट्समध्ये नाटकाच्या पानभर बातम्या तुला जाहिराती बघायला मिळत नाहीत. तुला 2-2 पानं भरून बातम्या जाहिरातींच्या पेजमध्ये नाटकांच्या जाहिराती हे इतर कुठल्याही स्टेट्समध्ये बघायला मिळत नाही. महाराष्ट्रात मला वाटतं एकमेव असं राज्य आहे की जिथे नाटक इतक्या मोठ्या प्रमाणात अजूनही चालू आहे, इतके निर्माते अजूनही नाटक करतायत, करू बघतायत, आणि त्याचं कारण त्याचा ऑडियन्स आहे. एकीकडे प्रेक्षक वर्ग आहे, एकीकडे जाहिराती खूप येत आहेत, एकीकडे प्रयोग चाललेत, पण त्याचं रिफ्लेक्शन मीडियामध्ये दिसत नाही, ते खूप कमी कमी होत. मला वाटतंय मीडियाचं ओव्हरऑलच सध्या लक्ष कुठे आहे ते कळत नाही ऑनेस्टली. म्हणजे जे जास्त पॉप्युलर आहे, जे जास्त गरम आहे, जे जास्त चर्चेत आहे, त्याच्या बातम्या केल्या जात आहेत, जे खूप अनफॉर्च्युनेट आहे. म्हणजे मला काही वेळेला असं वाटतं की अनेक खूप वाह्यात बातम्या वाचून किंवा बघून असं होतं की यार ही बातमी पण नाही. म्हणजे एखाद्या सेलिब्रिटीनी टाकलेली एखादी स्टोरी किंवा स्टेटस त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती, त्याच्या बातम्या बघायला मिळतात की आज ह्या या व्यक्तीने हे केलं, आणि त्यावर प्रेक्षकही रिॲक्ट होताना दिसतात की ही काय बातमी आहे का, आम्ही काय हे वाचायचं का, हे बघायचं का. तर मला कळत नाहीये मीडियाचा कल कुठल्या दिशेने जातोय, कारण मीडियाला नक्की काय प्रमोट करायचंय किंवा मीडियाला नक्की कशातनं पॉप्युलॅरिटी हवी आहे का. मीडिया पॉप्युलॅरिटीसाठी सध्या काम करते हे कळत नाही. म्हणजे पूर्वी काही जर्नलिस्ट, तुझ्यासारखे काही जर्नलिस्ट किंवा अजून काही सेन्सिबल जर्नलिस्ट होते की जे मीडिया बीटकडे सुद्धा खूप वेगळ्या अंगाने बघायचे, खूप वेगळ्या नजरेने बघायचे, काही वेगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी
जसं आपण आत्ता बोलतोय तशा तशी कॉन्व्हर्सेशन व्हायची, त्यातनं काही वेगळे मिस करतो सदा. हो नक्की मिस करतो. मी स्वरा आणि ते दोघं या नाटकाचा पहिला प्रयोग कधी झाला होता? आम्ही 2 वर्षापूर्वी म्हणजे लॉकडाऊन जसं उघडलं काही निर्बंधांसहित तेव्हा आम्ही सुरू केलं. 2 वर्ष पकड. तर या 2 वर्षामध्ये नाटकासाठी म्हणून किती मुलाखती दिली असतो? नाही, एकही नाही. म्हणजे मला वाटतं आम्ही जेव्हा तालीम करत होतो तेव्हा एकदा, त्यानंतर मीडियाला बोलवलं असेल तेव्हा बोलवलं होतं, त्यानंतर नाही. नाही. आणि हेच चित्र मी खूप वेगळं अनुभवलेलं आहे, कारण हे माझं दुसरं व्यावसायिक नाटक आहे. मी जेव्हा स्ट्रॉबेरी करत होतो तेव्हा देवाच्या कृपेने कार्यदुरावा खूप पॉप्युलर झाली होती आणि मी आणि सुरुची स्ट्रॉबेरी करायचा डिसिजन आम्ही दोघांनी खूप कॉन्शियसली घेतला होता की नाटक करूया म्हणून. आणि त्यावेळेला लिटरली रोज फोन जायचं, म्हणजे तालीम थांबून काही काही वेळेला आम्हाला मीडिया इंटरव्ह्यूजसाठी वेळ द्यावा लागायचा. प्रयोग सुरू झाल्यानंतर सुद्धा मध्ये मध्ये मीडिया इंटरॅक्शन व्हायची, इंटरव्ह्यूज व्हायचे, मुलाखती व्हायच्या. चांगला रिस्पॉन्स होता मीडिया कडून, ते पण तू बघितलं आणि ते पाहिलंय. आणि आता हे नाटक जेव्हा आलं तेव्हा लिटरली असं होतं की यार मीडियाला कळलंय का हे नाटक. म्हणजे इनफॅक्ट मला वाईट याचं वाटतं की काही आपले खूप जवळचे मित्र आहेत जे मीडियामध्ये काम करतात, काही न्यूज काय म्हणतात प्रातिनिधिक स्वरूपात जे न्यूज पेपर आपल्याकडे सगळ्यांकडे येतात त्याचे प्रतिनिधी म्हणून काम करणारे सगळे तुझ्या परिचयाचे असणार, सगळे माझे मित्र आहेत, चांगले मित्र आहेत. म्हणजे आम्ही ऑलमोस्ट एकत्र सुरुवात केली असं म्हणायला पण असं मी म्हटलं तरी चुकणार नाही. त्यांना मी अनेक वेळेला मेसेज करून झाला, रिक्वेस्ट करून झाली की अरे नाटक बघायला आहे, मित्र म्हणून या, तुम्ही मीडिया सोडून द्या, म्हणजे तुम्ही एखाद्या वृत्तपत्राचे प्रतिनिधी आहात म्हणून सोडून द्या, नाटक बघायला एन्जॉय करायला आहे. पण त्यातलं कोणीच अजून फिरकलं नाही. पण 2 वर्ष हे नाटक सुरू करून झालं, हे नाटक सुरू होऊन 2 वर्ष झाली आणि 2 वर्षात एकही मुलाखत नाटकासाठी दिली गेली नाही, किती गंभीर आहे. डेफिनेटली. बरं, याच्यामध्ये काही मोठी माणसं नाही आहेत का नावाजलेली? असंही नाही. याच्यामध्ये तुम्हाला ग्लॅमर आहे, रश्मी अनपट आहे, सुयश टिळक आहे, निवेदिता ताई आहे, लाला देशमुख आहे. इतकी सगळी मंडळी असताना पण कव्हरेज मिळत नाही, विच इज व्हेरी अनफॉर्च्युनेट. म्हणजे तुला मी आता ही गोष्ट खरं तर मला खूप सल्ली आहे त्याच्या गेल्या काही महिन्यातली. मध्ये मी एका अवॉर्ड फंक्शनला गेलो होतो आणि त्या अवॉर्ड फंक्शनला मी जनरल नुसतंच गेलो होतो, मला काही नॉमिनेशन वगैरे नव्हतं, तरी पण गेलो होतो. हा, मला बोलवलं होतं, इन्व्हिटेशन आलं होतं म्हणून गेलो होतो. आणि तिथे गेल्यावर ना मला, मी फार वेळ नव्हतो थांबणार, मी गेलो आणि मला लक्षात आलं की तिथे ज्यांना नॉमिनेशन होतं त्यांना इन्व्हिटेशन्स गेली नव्हती, त्यांना फोन्स गेले नव्हते आणि काही इन्फ्लुएन्सर्सना बोलवलं गेलं होतं आणि त्यांच्या नावाच्या पाट्या होत्या. किंवा आणखीन एका अवॉर्ड फंक्शनला काही खूप सिनियर कलाकार जे अनेक वर्ष, म्हणजे 40-40, 50-50 वर्ष इंडस्ट्रीत काम करतायत, टेलिव्हिजन म्हण, सिनेमा म्हण, नाटक म्हण, त्यांच्या नावाच्या पाट्या असलेल्या खुर्च्या नव्हत्या. पण जे नवीन यंग इन्फ्लुएन्सर्स आहेत, सो कॉल्ड सोशल मीडियावरती पॉप्युलर आत्ता झालेले, किंवा रील्स म्हणा किंवा टिकटॉक म्हणा, अशा प्लॅटफॉर्म्सवरती पॉप्युलर झालेले, त्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरला बोलवून बोलवून त्यांच्या नावाच्या चिठ्ठ्या असलेल्या खुर्च्या त्या पुढच्या रांगांमध्ये. आणि काही सिनियर कलाकार, मी आपल्याकडचे सिनियर कलाकार इतके गोड आहेत ना, मी मराठीतले इतके समजून घेतात, इतके हंबल आहेत की काही जण त्याच्यावर रिॲक्ट पण नव्हता, गपचूप आपले जिथे जागा मिळेल तिथे बसत होते. आणि मला इतकं ते बघून असं अनइझी झालं, मी अनइझी झालो. मी लिटरली निघालो 15 मिनिटात तिकडनं, मी थांबणार होतो 1/2 पाऊण तास, मी 15 मिनिटात निघालो. म्हटलं मला हे, मी एक सिनियर कलाकार होत्या ज्या चिडल्या, त्या म्हटल्या मला खुर्चीच नाही आहे बसायला, तुम्ही म्हटलं तुम्ही प्लीज इथे बसा मी जातोय, आणि म्हणून मी निघालो. मला ते खूप लागलं, मला असं वाटलं की यार जे कलाकार इतकी वर्ष काम करतायत, आणि असं नाही की काही वाटेल ते काम करतायत, ते छान मनापासून आपली एंटरटेनमेंट व्हावी म्हणून कष्ट घेतात. 2 वर्ष तुम्ही काम करत असता, तुम्ही एकत्र बोलत असता नाटकांबद्दल, तुझ्या सोशल मीडियावरच्या पोस्ट मी जेव्हा पाहतो किंवा रश्मीच्या पाहतो, तर तुम्हाला खूप मोठा फॉलोअर आहे, निवेदिताईंना फॉलोअर आहे. पण तुमच्या पोस्ट मी जेव्हा बघतो तेव्हा त्याच्यामध्ये मला तू मालिकेत केलेली कामं त्याचे फोटोज दिसतात, नवीन काही तू कुठं वाईल्ड लाईफ फोटोग्राफी मस्त फोटो काढलेस, तू माइंड ब्लोईंग फोटोज आहेत ते, तर ते मला दिसतात. पण मी जेव्हा स्क्रोल करतो त्या मनानं स्वराचे मला खूप कमी पोस्ट दिसतात, त्यात तुझाही ना इलाज असतो, कारण काय प्रमोट करणार? म्हणजे फॉर एक्झाम्पल आता मित्र म्हणायचं काहीतरी पोस्ट रीलमध्ये तू प्रमोट करशील, रीलमध्ये प्रमोट करेल, म्हणजे तुला तो चान्स मिळेल प्रमोट करायला, तो चान्स इथं कुठंच मिळत नाही. तुम्ही जेव्हा एकत्र बोलत असता नाटकांबद्दल,
प्रयोग झाल्यानंतर आणि माध्यमांमधल्या चर्चांमध्ये, तेव्हा ही तुमची घुसमट असते का की मला सांगताच येत नाही नाटकाबद्दल? असते, कारण काय होतं तुला सांगतो, नाटकाबद्दल सिरियलचे प्रमोज वेगळे शूट केले जातात. बरोबर. म्हणजे जे सिरियलमध्ये दिसणार नसेल ते सुद्धा प्रोमोमध्ये दाखवून एक एक्साइटमेंट तयार केली जाते. फिल्मचं पण तसंच आहे, काही वेळेला फिल्म्समधला एक आशय लक्षात घेऊन त्याच्याबद्दलचा एक प्रोमो तयार केला जातो. नाटकाचं काय होतं, नाटकाचा जो काही आशय आहे तो सोडता अजून वेगळा काय आशय लेखक लिहिणार किंवा दिग्दर्शक लिहिणार आणि प्रोड्युसरला पण ते परवडलं पाहिजे वेगळं शूट करणं, तर ते ही सगळी गणित लक्षात घेता काही वेळेला नाटकातलेच सीन्स रील्स म्हणून आम्ही टाकतो. आणि हे आम्ही सुरुवातीला केलं, त्याचा एक तोटा असा झाला की काही जण म्हणायचे की आम्हाला कळलंय नाटक काय, आम्ही कशाला येऊ नाटक. मग आम्ही कॉन्शियसली ते कमी केलं टाकणं. म्हणजे मी स्पेसिफिकली आमच्या सोशल मीडिया टीम बरोबर हे बोलायचो की अरे यार ऑलरेडी डायलॉग्स कळतात. म्हणजे काही वेळेला ते रील्स बघून, ते रील्स पॉप्युलर झाले म्हणून ते रील्स बघून आलेले प्रेक्षक नाटक चालू असताना तो डायलॉग आला की स्वतःहून बोलून मोकळे व्हायचे तो डायलॉग आणि त्याची मजा घ्यायचे. ते मजा घेणं हाच हेतू आहे फायनली. करेक्ट. पण ते मग नाटकातली ती जी एक मिस्टेरियसनेस आहे किंवा ते लाईव्ह अनुभवणं जे आहे, ती जी गंमत आहे, ती थोडी मिस होते म्हणून ते कमी झालं. मला त्याच्यावर सोल्युशन अजूनही मिळालेलं नाही, म्हणून आपण ते सोल्युशन काढूया. आणि मित्र म्हणे त्यानिमित्तानं तुला खूप चान्स देईल हे प्रमोट करायला आणि नाटक प्रमोट होईल. मी स्वरावर येऊया आता. मला यातली तुझी भूमिका खूप आवडली. थँक्यू. म्हणजे आपण खूपदा भेटलो सुयश, पण तू जसा मला आत्ता आपण बोलतोय त्यापेक्षा तू खूप वेगळा वाटलास. मला खूप आवडलास त्याच्यात तू. तुम्ही जरूर नाटक पहा आणि जर नाटक पाहिलं नसेल तर मी तुम्हाला आग्रहानं सांगतो की हे तुमच्या माझ्या वयाचं नाटक आहे. तुमच्या माझ्या म्हणजे वयाच्या 20-22 पासून सर्व लोकांनी ते नाटक पाहावं इतक्या हलक्या फुलक्या पद्धतीने ते लिहिलं गेलं. आदित्य मोडकचं खूप कौतुक आणि नितीश पाटणकरचं पण कौतुक. हे जेव्हा कॅरेक्टर तुझ्याकडे आलं ना तेव्हा प्रेमात पडावं असंच कॅरेक्टर आहे ते. पण तू यापूर्वी स्ट्रॉबेरी केलंस, इतके दिवस मध्ये गॅप का गेला आणि मग हे का स्वीकारलं? मध्ये ऍक्च्युली लॉकडाऊन जाहीर व्हायच्या आधी मी नितीश चंद्रकांत लोकरे आणि आम्ही आमची जी एक टीम जमली होती आम्ही एक वेगळं नाटक बसवत होतो. ते नाटक लॉकडाऊनच्या जस्ट एक आठवडाभर आधीपर्यंत आम्ही ग्रँड रिहर्सल्सपर्यंत पोहोचलो होतो. छान महिनाभर आमच्या तालमी झाल्या आणि ते नाटक आता ओपन करायचं, आता ग्रँड रिहर्सल्स करायच्या अशी वेळ आली तेव्हा लॉकडाऊन लागला. सो आमचं ते थांबलं आणि ते नाटक छान वेगळ्या विषयावरचं होतं थोडंसं, पण रिलेशनशिप्सबद्दलच बोलणार होतं. बरं. आणि ते नाटक थांबलं तेव्हा मला फार दुःख झालं होतं, कारण नितीश आणि मी आम्ही दोघांनी त्या नाटकाच्या लेखनापासून ओळखतो एकमेकांना. नाही, त्या नाटकामुळे आमची ओळख झाली होती आणि त्यावेळेला आदित्यच नावाचा पण एक वेगळा लेखक होता, आदित्य मोडक ह्या नाटकाचा लेखक आहे. तर आम्ही तिघांनी खूप मेहनत घेतली होती नाटकावरती आणि ते नाटक जेव्हा छान फुलायला लागलं आणि लॉकडाऊन लागला तेव्हा आम्हाला फार वाईट वाटलं. आणि नंतर असं झालं की नितीश आणि आदित्य मोडकनी हे नाटक चंदूदादाला ऑलरेडी ऐकवलं होतं आणि ते नाटक ओपन झाल्यानंतर काही महिन्यांनी हे नाटक ओपन करायचं असं त्यांचं काहीतरी प्लॅन असेल. मी पण लॉकडाऊनमुळे सगळंच थांबलं, कोणाला काही कळत नव्हतं काय करायचं. आणि मग जेव्हा चंदूदादांनी हा निर्णय घेतला की हे नाटक आपण ओपन करूया त्या नाटकाऐवजी, तेव्हा पुन्हा सगळ्यात नवीन प्रोसेसला सुरुवात झाली. कास्टिंग बदललं, सगळं बदललं आणि मी स्वरा आणि ते दोघांच्या कास्ट लिस्टमध्ये मी कुठेच नव्हतो. म्हणजे कपिल ओक हे कॅरेक्टर मी करू शकेल असा नितीशला अजिबात कॉन्फिडन्स नव्हता. हे त्यांनी नाटक ओपन झाल्यानंतर मला बोलून दाखवलं आणि जे मला खूप बरं वाटलं, कारण आमच्यात तेवढी मैत्री आहे आणि तेवढी ट्रान्सपरन्सी आहे. सो जेव्हा कपिल ओक लिहिला गेला तेव्हा आदित्य मोडकला सुद्धा आणि नितीश पाटणकरला सुद्धा एक टिपिकल पुणेरी बाजाचा एक मुलगा अपेक्षित होता, जो समाव मी खूप मागे सोडून काही वर्षांपूर्वी मुंबईला गेलोय, त्यामुळे परत त्या बाजाकडे जाईन मी किंवा मी जाऊ शकेन असा कॉन्फिडन्स मला वाटतं. ते बरेचदा असं होतं ना की आपल्याकडे अनेक वेळेला काही कलाकारांना एका ठराविक पठडीत बघायला सुरुवात झाली की तो दुसरं काही करू शकतो की नाही ह्याबद्दल कोणी कष्टच घेत नाही. म्हणजे तो चान्सच नाही दिला तर तो कलाकार स्वतःला सिद्ध तरी कसं करणार आणि ते होत नाही आपल्याकडे. अनफॉर्च्युनेटली मराठी ते जास्त होतं की अमुक एक कलाकार नाही तो असं काय मराठीमध्ये काय माहिती, कलाकार मोजके तर आहेत काय माहिती. पण असं बरेचदा बघायला मी बघितलेलं आहे किंवा अनुभवलेलं सुद्धा आहे माझ्या बाबतीत. तर असं बरेचदा झालं की कार्यदुरावानंतर मी एक असा सॉफ्ट छान सगळ्यांना समजून घेणारा मुलगा केल्यानंतर
बराच काळ माझ्याकडे सगळे तसेच रोल्स येत होते आणि मला असं होत होतं की यार हे मी असा नाही म्हणजे मी असा नाही आहे, मला हे नाही करायचंय. आणि त्यामुळे मी ग्रे शेड्स शोधत होतो, मला ग्रे शेड्स करायच्या होत्या. थँकफुली मला हिंदीनी हिंदी इंडस्ट्रीतनं तो एक ती संधी मिळाली आणि मग नंतर आत्ता मी एक मालिका करतोय त्यामध्ये मी एक्स्ट्रीम ग्रे शेड प्ले करतोय. किंवा जीवाची होती या कायली, ओके, तर ती मला वाटतं ती खंत आहे अनेक कलाकारांच्या मनात, फक्त माझ्याने अनेक कलाकारांच्या मनात. ती टाइपकास्ट केलं जातं इंडस्ट्रीतल्या कास्टिंग डिरेक्टर्स कडनं किंवा जे कास्टिंग बघतात त्यांच्याकडनं. सो नाटकाच्या वेळेला पण तोच अनुभव आला. पण जेव्हा पहिलं वाचन झालं त्यानंतर तालीम सुरू झाली, मी जोपर्यंत स्टेजवर म्हणजे आम्ही ऍक्च्युली उभे राहिलो नव्हतो तालीमला, तोपर्यंत नितीशच्या मनात होतं की हा करेल की नाही. कारण मी एरवी खूप शांत राहतो, मी मोजकच बोलतो किंवा काही विषयांना काही आवडीचे विषय असतील तर मी फार पटकन खुलतो. अदरवाईज मी जसे की खूप गहन चर्चा कुठल्या विषयावरती करायची असेल तर मी एकदम खुलतो. किंवा कन्झर्वेशन रिलेटेड, वाईल्ड लाईफ रिलेटेड, किंवा खूप सलत असतात गोष्टी पण त्याबद्दल कोणी बोलत नाही आणि मग त्याबद्दल जर कोणी बोलायची इच्छा दाखवली तर मग मी पटकन खुलतो. अच्छा. सो अदरवाईज छान सगळं गुडीगुडी चालू आहे असं चालू असेल तर मी शांत असतो, मी सगळ्यांना बघतो, ऑब्झर्व करतो, मजा घेतो. आणि मग जोपर्यंत स्टेजवर उभा राहत नाही तोपर्यंत त्याला अंदाज येत नव्हता. अंदाज येत नव्हता. आणि त्यामुळे ऍक्च्युली काय झालं, जेव्हा मी पहिल्यांदा उभा राहिलो कपिल ओक म्हणून, तेव्हा नितीशनी मला येऊन सांगितलं की यार मला हे अजिबात अपेक्षित नव्हतं तुझ्याकडनं आणि आता मजा येते, आपण आता हे अजून खुलवूया, अजून हे करूया, ते करूया. सो त्याचा कॉन्फिडन्स वाढला ॲज अ डिरेक्टर म्हणून माझ्यावरचा की हा आता हे काही करू शकेल, कारण आता हा सुटलाय. म्हणजे शिव्या आहेत मुळात नाटकात, खूप शिव्या आहेत, तर मी शिव्या देऊ शकतो किंवा देईन ह्याबद्दल त्याला हे त्याला मुळात पटत नव्हतं की अरे नाटकातले शिव्या म्हणजे शिवराळ नव्हे पण आपण जाता येतं जे बोलतो. करेक्ट करेक्ट. नाही आणि पुण्यात तर मला वाटतं ह्या शिव्यांची खूप सवय झाली, असं सहज बोलल्यासारखं बोललं जातं आणि त्या शिव्या अशा शिव्या लागणाऱ्या शिव्या नसतात. तू दैनंदिन आयुष्यात तसं बोलतोस? हो बरेचदा बोलतोस. ठीक आहे. सो ते जेव्हा सुरू झालं, ती प्रोसेस सुरू झाली, तेव्हा मी पण ती एन्जॉय करायला लागलो. आणि इस्पेशली जेव्हा तालमीला कोणी समोरनं बघून मला निवेदिता ताईंची रिॲक्शन होती. निवेदिता ताईंना पण हा प्रश्न पडला होता की यार सुयशला आपण हे कॅरेक्टर देतोय करेल की नाही व्यवस्थित काय, कारण तो खूप सिरियस आहे किंवा तो असा फार सभ्य किंवा असं फार गुडी गुडी झोन मध्ये मोडतो. आणि त्यांनी पण मला हे सांगितलं, त्या म्हटलं की मला सरप्राईज दिली आणि खूप जणांनी मला हे सांगितलं आणि ते सरप्राईज मी देऊ शकतोय प्रेक्षकांना. सुयश टिळक खरा कसा आहे, कार्यद्रोहामधला आहे की कपिलोकच्या जवळ जाणार आहे, कसा मिक्स आहे रे सगळं? आणि ते मिक्स तुला जवळची भूमिका कुठली जास्त वाटते की ही मला जगायला मजा येते? मला त्यावेळेला मी जी भूमिका करत असतो ती सगळ्यात डिप्लोमॅटिक आहे. नाही, हे डिप्लोमॅटिक नाही, मला खूप एन्जॉय करायला वाटत. मी काही वेळेला ते कॅरी पण करतो जे चुकीचं आहे, पण माझ्याकडनं काही वेळेला त्यातल्या काही गोष्टी, त्यातले काही स्वभाव गुण हे कॅरी होतात पुढचे काही दिवस. असं होतं आणि ते नाही, पण ते चुकीचं आहे, म्हणजे तसं झालं नाही पाहिजे. पण त्यातल्या काही चांगल्या गोष्टी कपिल चांगल्या गोष्टी डेफिनेटली, पण उलट पण होतं. म्हणजे शेवटी नाटक आहे ना, तर तो प्रयोग आहे. तर जेव्हा कपिल तुला काही गोष्टी देत असतो तेव्हा सुयश पण कपिलला काही गोष्टी देत असतो. डेफिनेटली. आणि तीच तर गंमत आहे, ऍक्टर जेव्हा एखाद्या भूमिकेला काहीतरी देतो म्हणजे तेच तर देत असतो. तू कपिलला काय दिलंस? शरीर. कारण कपिल माझ्यात खूप आहे. कपिल बहुत कपिल ऍक्च्युली माझ्या अनेक मित्रांचं सार आहे. अनेक मित्र माझे असे आहेत कपिलसारखे आणि ते जसं बोलतात किंवा ते जसं वागतात किंवा त्यांचे लाईफ कडे बघण्याचे जे फंडे आहेत ते इतके क्लिअर आहे. अप्रोच बद्दल काय तर ते माझ्या आजूबाजूला खूप मी कपिलचा अप्रोच मला फार हवा हवासा वाटतो. तो सोपं नाही येतो अप्रोच. मला त्याचा हेवा वाटला जेव्हा नाटक पाहिलं तेव्हा. तो खूप मस्त मुलगा आहे. तुला हेवा वाटला त्याचा? हो डेफिनेटली. आणि इनफॅक्ट मी ते करू शकलो याचं मला जास्त. मग कपिलची अशी कुठली सवय तुझ्यामध्ये आली आता? कपिलची स्पष्ट वक्तेपणाची जी सवय आहे की तोंडावर अपमान करण्याची, मी आधी घाबरायचो कारण बरेचदा ते अरे हा पुण्याचा आहे हा असंच बोलणार वगैरे असं व्हायचं, किंवा अरे हा टिपिकल पुणेरी वगैरे असे शेरे ऐकायला मिळायचे, म्हणून मी ते खूप कंट्रोल करायचो स्वतः बाबतीतलं. पण कपिलमुळे मी आता त्या बाबतीत जरा अजून मोकळा झालोय, अजून ओपन झालोय. मला असं वाटतं की तुम्हाला प्रत्येक वेळेला पीपल प्लीजिंग ॲटिट्यूडमध्ये जाणं गरजेचं नसतं हे कपिलनी मला शिकवलं. म्हणजे कपिल कॅरेक्टरनी मला शिकवलं की ठीक आहे, मी काही गोष्ट काही शब्द माझ्या तोंडी, म्हणजे टॉयलेटला जायच्याऐवजी मी जर संडास म्हणत असेल तर
इट्स नॉट नेसेसरी दॅट इट्स नॉट नेसेसरी की त्यावरनं मला कोणीतरी जज केलं तर मला स्वतः ते बदल करून घेतले पाहिजेत. माझ्या तोंडी तो फार सवयीचा शब्द आहे म्हणून मी तो वापरतो. बरोबर. सो असे आणि अशी उदाहरणं माझ्या घरात, माझ्या आजूबाजूला, माझ्या मित्रांमध्ये पण मी अनेकदा घेतले आणि मी त्यांना जज केले काही वेळेला. सो त्याचं मला वाईट वाटलं कपिलमुळे. मला असं झालं की यार हे मी केलेलं आहे माझ्या आयुष्यात. आणि जेव्हा मी कपिल करायला लागलो तेव्हा मला त्याचा ऍक्सेप्टन्स जास्त आला की यार मी हे जज करणं चुकीचं होतं आणि आता मला ते नाही केलं पाहिजे. मी तसं सगळ्यात महत्वाचं, ज्या लोकांनी हे नाटक पाहिलं नाही आहे त्यांना फक्त माहिती आहे की सुयश एका नाटकात काम करतो आणि खूप छान छान कलाकार आहेत आणि मी स्वर आणि ते दोघं हे नाटकाचं नाव आहे. तू हे सांग थोडक्यात की म्हणजे मी हे सांगूच शकतो पण मी खूप सांगायला लागेल त्यामुळं हे नाटक काय आहे आणि का हे नाटक बघितलं पाहिजे आजच्या पिढीने हे तू सांग. का हे बघितलं पाहिजे याबद्दल मी आधी बोलेन. मला असं वाटतं की आत्ता इन जनरल रिलेशनशिप्सबद्दल आपल्या समाजामध्ये, सोसायटीमध्ये इन जनरल खूप मिक्स्ड रिॲक्शन्स आहेत. अजून बरेचसे कन्फ्युज लोक आहेत. इन काही गोष्टी खूप चांगल्या घडत आहेत. लिव इन खूप सहज ॲक्सेप्ट केलं जात आहे. लिव इन रिलेशनशिप ही कॉन्सेप्ट किंवा आंतरजातीय म्हणजे वेगवेगळ्या जातींमध्ये होणारी लग्न ती फार फार चांगल्या पद्धतीने ॲक्सेप्ट केली जात आहेत. सो हे सगळं चालू असताना काही अंशी काही लोक, इस्पेशली काही तरुण मंडळी अजूनही कन्फ्युज्ड आहेत की नक्की लग्न करायचं की नाही किंवा लग्न करायचं की नाही, कोणाशी करायचं, जास्त वाढलंय कधी करायचं. आणि ते एक तो एक ट्रेंड झालाय की नाही मला लग्नच नाही करायचं. अरे का नाही करायचं हा पण एक प्रश्न असतो. आणि मी स्वतः लग्न केलंय त्यामुळे मला माहितीये की ती सेटलमेंट किंवा ती लग्नानंतर येणारी जी एक स्थिरता असते ती किती गरजेची आहे. सो त्याबद्दल खूप कन्फ्युज्ड आहेत आत्ताचं जनरेशन आणि आहे. ते कितीही डिनाय केलं, कितीही म्हटले की नाही आम्हाला असंच जगायचंय किंवा म्हटलं तरी सुद्धा ते कन्फ्युज्ड आहेत. तर ते कन्फ्युजन दूर व्हायला कुठेतरी या नाटकातनं थोडीशी मदत होईल असं मला वाटतं. कारण नेहमी लोक काय म्हणतील किंवा आजूबाजूचे चार लोक माझ्याबद्दल काय विचार करतील मी जर असं वागलो तर किंवा असं वागले तर, ह्यामुळे ना अनेक डिसिजन्स हे आपल्या मनाप्रमाणे नाही घेतले जात. आणि मग तसंच तुम्ही प्रौढ होता, 40-45 आसपास जाता आणि मग तुमची जी मुलं होतात त्यांच्यावरती तुम्ही त्याच गोष्टी लागता. आणि हे आपल्या आधीच्या जनरेशननी केलं. आपल्या आधीच्या जनरेशननी त्यांच्या आई वडिलांच्या आईवडिलांखातर त्यांच्या वर असलेल्या प्रेशर्समुळे, त्यांच्यावर असलेल्या पिअर प्रेशर्समुळे लग्नाच्या बाबतीत असे काही डिसिजन्स घेतलेत जिथे मन मारून त्यांनी लग्न केलंय किंवा चल ऍडजस्टमेंट करतो म्हणून लग्न केलंय. आणि ते समाव कधीच त्या संसारात पूर्ण सुखी होऊ शकले नाहीत आणि त्यांनी ते पुढे कॅरी फॉरवर्ड केलंय त्यांच्या मुलांना तशाच पद्धतीचे रिस्ट्रिक्शन्स. सो ते हे जे अनुभव आहेत जे थँकफुली माझ्या पेरेंट्सकडनं मला कधी आले नाही पण मी बघितलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हे कुठेतरी बदलायला पाहिजे. प्रत्येकाला स्वतःचा जोडीदार निवडण्याचं एक स्वातंत्र्य असलं पाहिजे आणि ते निवडताना तुम्ही स्वतःचा जास्त विचार केला पाहिजे. तुमच्या आई वडिलांपेक्षाही जास्त खरी खरी तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही त्या व्यक्तीबरोबर असताना तुम्ही कसा वेळ घालवताय हे तुम्हाला जज. आणि यातली एक महत्वाची गोष्ट मला अशी वाटली ना की या नाटकामध्ये फक्त म्हणजे हिरो सेंट्रिक मुद्दा नाही आहे किंवा फक्त हिरोईन सेंट्रिक मुद्दा नाही आहे, तर मुलगा पण त्याचे व्ह्यूज मांडतो. मुलगी तर तिथं खूप महत्त्वाची कॅरेक्टर आहे तर ती तिचे मुद्दे मांडत असते. आणखी जी दोन कॅरेक्टर आहेत मोठी तीही महत्त्वाची आहेत, ते त्यांचे व्ह्यूज व्ह्यू पॉईंट मांडत असतात. तर हे सगळी भेळ फार महत्त्वाची आहे. अरे म्हणजे चौदार आहे. कपिलची इंटरेस्टिंग गोष्ट नाटकातली की त्याला 63 वेळा रिजेक्शन आलंय. आणि 63 डगडून आलाय. नाही हा आकडा खरा असू शकतो काही जणांच्या बाबतीत. हा आकडा आहे सुद्धा 40-45 वेळेला रिजेक्शन आलेले काही जण माझे मित्र पण आहेत. तर हा 63 वेळेला नकार येऊन सुद्धा खचला नाहीये आणि त्याला तरीही लग्न करायचंच आहे. हा जो त्याचा पॉझिटिव्ह ऍटिट्यूड आहे ना लग्नाकडे बघण्याचा आणि त्याचं ठरलंय की मला लग्नच करायचं. तर अशीही आत्ताच्या काळात लोक आहेत, अशीही आत्ताच्या काळात ह्या जनरेशन मधली काही लोक आहेत की ज्यांना लग्नच करायचंय आणि मग 63-70 नकार येऊ देत की मी 71 सक्सेसफुल करेन अशी दटून राहिलेली. याच्यामध्ये हे हा जो प्रयोग आला लागला आणि कपिलनं खूप सरप्राईजेस दिले नितीशला आणि सगळ्या टीमला. निमित्ताने पण सरप्राईज झालं, मी पण झालो. खूप सहज करतोस तू ते आणि मजा येते. तुझ्या बायकोची रिएक्शन काय होती? अरे ती तर खूप वेडी झाली कारण तिने मला फार, तिने घरी मला तसं पाहिलेलं आहे
आणि तिने मला कधीच असं ओपन होताना पाहिलं नाहीये. घरी तुला कसं बघितलंय? घरी तिने मला असं कसंही वाचताना, कॅज्युअल राहताना किंवा काही गोष्टींवरती खूप परखड मत देताना हे तिने मला पाहिलेलं आहे घरी. आणि जेव्हा पहिलं नाटक जेव्हा आलं माझ्याकडे, पहिलं स्क्रिप्ट मी तिच्यासमोर वाचतो. असं जनरली कुठलंही इंटरेस्टिंग प्रोजेक्ट माझ्याकडे आलं की मी पहिल्यांदा तिला वाचून दाखवतो की हे असं असं निंदकाचं घर असा विषय आहे, तर मी हे असं असं तिला वाचून दाखवलं. आणि तिची अशी रिॲक्शन होती की हे तू करणारेस? म्हटलं हो का, नाही इंटरेस्टिंग आहे. आणि मग जेव्हा मी ते केलं तेव्हा ती खूप खुश होती, कारण तिने मला असं स्टेजवर मी करू शकेन किंवा मी स्वतःला इतका मोकळा सोडीन हे कधी इमॅजिन केलं नव्हतं, जे माझ्यासाठी पण एक लर्निंग ची गोष्ट होती. कारण मला स्वतःची बायको जर मला तिच्या बाबतीत तिच्या पण मनात जर असा किंतू असेल की अरे हा एवढा ओपन होऊ शकेल का, स्वतःला इतकं मोकळं सोडू शकेल का, तर ते तिच्याकडनं मला मिळाले खूप मोठी कॉम्प्लिमेंट होती. आणि तिने सगळ्यात जास्त वेळा नाटकाचे प्रयोग पाहिले. आपण आपण समूह कला, नाटक ही समूह कला आहे, तर आपण जेव्हा काम करत असतो तर आपल्या आजूबाजू लोकांकडनं घेत असतो आपण खूप काही गोष्टी. तू तू इतका फॉर्च्युनेट आहेस की तुझ्यासोबत निवेदिताताई आहेत, रश्मीसारखी मुलगी आहे जी खूप मालिकांमधून काम करते. आणि रश्मीबद्दल तर माझं मत असं आहे की ती ती काहीही म्हणजे पाण्यासारखी आहे, ती ती कशातही छान दिसते. ती शाळेतली मुलगी पण वाटू शकते, ती कॉलेजमधली पण वाटू शकते, आणि ती लग्न झालेली मुलगी पण वाटेल. तर या लोकांशी जेव्हा तुम्ही बोलत असता, निवेदिताईंकडनं काय घेण्यासारखं असतं, रश्मीकडनं काय तुला घ्यावंसं वाटलं, लालाकडनं काय वाटलं? रश्मीकडनं तिची सरेंडर करण्याची जी टेंडन्सी आहे ती मला घ्यावीशी वाटली. म्हणजे ती पूर्ण सरेंडर करते, ती एकही प्रश्न विचारत नाही दिग्दर्शकाला, लेखकाला. ती सरेंडर म्हणजे कम्प्लीट सरेंडर करते. बरोबर ऍज अन ऍक्ट्रेस बरोबर काही अंशी हो, म्हणजे काही वेळेला तुम्हाला जर खूप मनात प्रश्न असतील आणि ते प्रश्न सुटले नाहीत तर तुम्ही काही वेळेला कन्फ्युज होऊ शकता, मेंटॅलिटीमध्ये अप्रोच करता एखादं कॅरेक्टर आणि मग 19-20 होऊ शकतं. पण ती इतकी कोरी पाटी घेऊन येते ना, तर ते मला असं वाटतंय काही वेळेला फायद्याचं पण आहे. ती गोष्ट मला तिच्याकडनं शिकायचा प्रयत्न करतोय आणि मी तिला हे सांगितलं पण आहे. निवेदिताताई इतक्या काय बोलू आता मी, निवेदिताताई इतक्या क्विक आहेत ना, म्हणजे एखादी गोष्ट गडबडली जरी स्टेज एखादा किस्सा सांगतो प्रयोगातला असं बरेचदा होतं. अरे काय होत, शूटिंग सांभाळून वगैरे जेव्हा प्रयोग केले जातात तेव्हा, किंवा ट्रॅफिक स्पेशली मुंबईतलं जेव्हा सांभाळून आपण प्रयोगाला वेळेत पोहोचतो तेव्हा काही गोष्टी घाईगडबडीत विसरल्या जातात किंवा राहिल्या जातात. पण त्या सांभाळून घेण्याची त्यांची जी नॅक आहे ती कोणालाच कळत नाही. म्हणजे काही वेळेला आम्हाला असं वाटतं की आपण चुकलोय त्याबरोबर असं ते ते जे स्किलसेट आहे त्यांच्याकडे, मला वाटतं त्या तो अनुभव त्यांच्याकडचा जो आहे तो खूप शिकवून जातो. आणि त्या इतक्या सहज वावरतात आज 60 असताना सुद्धा, म्हणजे इतकी वर्ष काम करतायत, इतकं एज झालंय. पण काही वेळेला आम्हाला लाजवेल एवढी एनर्जी असते त्यांची. म्हणजे मला आठवतं इंदोरला आम्ही एका दिवसात 3 प्रयोग केले होते आणि त्या तिन्ही प्रयोगाला त्यांची एनर्जी सेम होती, त्या कुठेही खचल्या नव्हत्या. मी जेव्हा प्रयोग बघितला होता पुण्याचा तेव्हा निवेदिताईंचा आवाज गेला होता, आठवतो तुला? आणि मी पहिला अंक झाला, दुसरा अंक मी म्हणला होतोय की नाही, आणि शेवटी प्रयोग संपायच्या आधी 15 तर म्हणजे गेला होता आवाज, पण त्या बाईनं मारून नेला तो, म्हणजे व्यवस्थित मारला नेला. आय वॉज सरप्राईज की कसं काय केलं त्याने, पण त्याने ते केलं. मला ते मला वाटतं त्यांचं ते स्पिरिट जे आहे ना, नेव्हर गिव्ह अप ॲटिट्यूड जो आहे त्यांचा, तो खूप शिकवून जातो मला. त्यांनी त्यांनी खूप मदत झाली. आणि नाटकात आधी विजयदादा कॅरेक्टर प्ले करायचा जे आता श्रीरंग देशमुख होतात, तर विजयदादाकडनं पण मला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. त्याचा हजार जबाबीपणा, त्याचं प्रेझेन्स ऑफ माइंड, त्याच्या टायमिंग्स, काही गोष्टी कपिलला त्यांनी दिल्यात. अच्छा, नाही नाही हे ना हे तू असं करून बघ, हे असं ट्विस्ट करून बघ, त्यांनी दिलं. तर मला वाटतं हा जो एक समोरच्या कलाकाराला समृद्ध करण्याचा एक ॲटिट्यूड आहे काही सिनियर कलाकारांमध्ये, तो खूप चांगला आहे, तो खूप पॉझिटिव्ह आहे. श्रीरंग देशमुख बरोबर मी आधी, म्हणजे आता मी त्याला लालाच म्हणतो, त्याला सगळेच लाला, लालाच. तर मी माझी अगदी सुरुवातीच्या काळातली जी मालिका होती त्याच्यात श्रीरंग देशमुख लाला माझे वडिलांचं काम करायचा, आणि तेव्हापासून लाला बरोबर काम करण्याची मला एक इतकी सवय झाली आहे, कारण तो इतका कम्फर्टेबल करतो समोरच्याला. त्यामुळे आता जेव्हा लाला आला नाटकात तेव्हा त्याला कम्फर्टेबल करण्याची जबाबदारी आमच्यावर होती, कारण त्याला खूप कमी दिवसात ते कॅरेक्टर उभं करायचं, आणि ते त्यांनी फार मस्त केलं, मज्जा आणतो तो नाटकात. आणि
त्यामुळे त्याच्याबरोबर तो जो गिव्ह अँड टेक होता तो मला वाटतं मोर ऑर ले म्हणजे तो मोर देन द कॅरेक्टर्स तो आमचा बाप मुलासारखाच गिव्ह अँड टेक आहे जो आधी व्हायचा. प्रयोग नाटकाला प्रयोग म्हटलं जातं कारण तो प्रयोगच असतो, करेक्ट, खेळ नसतो तो. सिनेमाचा खेळ असतो, नाटकाचा प्रयोग असतो. तर तुम्ही वेगळ्या ठिकाणी प्रयोग करता, पुण्यात करता, इंदोरला करता, कोल्हापुरात करता, तुझा आवडता ऑडियन्स कुठला आहे की मजा येते, म्हणजे थिएटर कुठलं की इथं प्रयोग करायला मजा येते? आवडता ऑडियन्स मला आत्ता खरं खूप ऑनेस्टली सांगायचं तर मुंबईत बोरिवली. हो का? मला बोरिवलीचे सगळे प्रयोग इतके इंटरेस्टिंगली वर्क झालेले मी कधीच इमॅजिन केले नव्हते. काय सांगतोस? हा म्हणजे मला आतापर्यंत असं वाटायचं पार्ल्याचा क्रीम ऑडियन्स असतो, दादरचा क्रीम ऑडियन्स असतो, पुण्याचा क्रीम ऑडियन्स असतो, पण आय एम सरप्राईज्ड बियॉन्ड काय म्हणतात त्याला बियॉन्ड वर्ड्स आय एम सरप्राईज्ड की बोरिवलीचा ऑडियन्स इतका इंटरेस्टिंगली नाटक रिसीव्ह करतो. आणि मला त्याचं कौतुक याच्यासाठी वाटतं कारण तोच ऑडियन्स गुजराती नाटकं पण बघतो. कारण बोरिवलीला असं बरेचदा झालंय की रिपीट गुजराती ऑडियन्स, गुजराती स्पीकिंग ऑडियन्स म्हणजे जे मराठी बोलत नाहीत त्यांच्या दैनंदिन जीवनात, जे गुजराती बोलतात, जे प्रॉपर गुजराती फॅमिलीज आहेत, ते रिपीट आले त्या नाटकासाठी. आणि त्यामुळे मला वाटतं ह्या नाटकाचं गुजराती व्हर्जन पण एका निर्मात्याने सुरू केलंय. सो ती खूप इंटरेस्टिंग. हे नाटक गुजरातीत पण गुजरातीत पण सुरू झालं. आले का म्हणजे? अरे खूपच छान बातमी आहे. किती मस्त बातमी आहे. माहित नव्हतं मला हे नाटक. मी स्वरा आणि ते दोघं हे नाटक आता गुजरातीमध्ये पण येते आलेलं आहे. वा. ते त्या आणि गुजराती माझ्या बिल्डिंग मध्ये राहणारे माझे नेबर जे आहेत समोरच राहणारे खूप छान फॅमिली आहे, पूर्ण गुजराती फॅमिली आहे. त्यांना मी ते इतकी वर्ष मला ओळखतात तर त्यांना मी म्हटलं की असं असं आहे नाटक, म्हटलं आप बोरिवली में करते हो क्या? म्हटलं हां. तर त्यांनी हां हम गुजराती नाटक देखने वहां जाते तो हम लोग आ जाएंगे. ते आले होते एकदा प्रयोगाला मला न सांगता. प्रयोग त्यांनी एन्जॉय केला. मी घरी पोहोचलो जेव्हा प्रयोग संपून तेव्हा ते थांबले होते. आल्यावरती त्यांनी मला सांगितलं की अरे हमने बहुत एन्जॉय किया. म्हटलं आपके गुजराती में भी आ गया? म्हटलं हां मालूम है, इसलिए हमको पहले मराठी देखना था, अभी हम गुजराती देखेंगे. तर मी खूप खुश असतो जेव्हा बोरिवलीचा प्रयोग लागतो. अजून बाहेरगावचे प्रयोग म्हणशील तर नागपूर इज व्हेरी इंटरेस्टिंग ऑडियन्स, फार मस्त ऑडियन्स आहे नागपूरचा. आतापर्यंत मला माहित नाही का नागपूरला एवढं महत्व दिलं जात नाहीये. अरे मला नागपूरचा खूप इंटरेस्टिंग ऑडियन्स आहे. मला वाटतं तो जो रिसिव्हिंग फॅक्टर असतो ऑडियन्सचा, नाशिकचा खूप चांगला ऑडियन्स आहे, पण नाशिकमध्ये रिलेटिव्हली प्रयोग कमी लागतात. मला वाटतं बाहेरगावी प्रयोग लागण्याचं प्रमाण फार कमी आहे. ते थोडस वाढलं पाहिजे स्पेशली अशा प्रकारच्या नाटक. मला तर मुंबई पुण्यात ओव्हर एक्सपोज वाटतं नाटक. आणि नाही हे नाटक जेव्हा आम्ही करत होतो तेव्हा असं वाटत होतं की हा हे नाटक शहरी ऑडियन्ससाठी जास्त वर्क होईल, पण काही गावांमध्ये खूप इंटरेस्टिंग. गावांमध्ये पण केला प्रयोग. जळगावमध्ये उत्तम प्रतिसाद आला. म्हणजे जळगावमध्ये मला अजिबात वाटलं नव्हतं की हे नाटक असं रिसीव्ह होईल, पण जळगावमध्ये टाळ्या शिट्ट्या लोक एन्जॉय करतायत. त्याच्यानंतर नाही कारण ह्या नाटकाचा विषय असा आहे तो युनिव्हर्सल आहे आणि तो कोणालाही कनेक्ट होणार आहे. कोल्हापुरातल्या माणसाची पण हीच अवस्था असते, म्हणजे त्या त्या वयोगटातल्या मुला मुलींची आणि नागपूरमधल्या मुलांची तीच अवस्था असते, म्हणून ते कनेक्ट होतं. हा मला वाटतं. आणि ते भाषेच्याही पलीकडचं आहे. करेक्ट. लग्न हा विषय सगळ्याच घरांमध्ये असतो, त्यामुळे लग्नाविषयी लग्नाशी रिलेटेड. मित्रमणेमध्ये यापूर्वी मी रमा सरोदेंचा एक इंटरव्ह्यू केला होता, या समुपदेशक आहेत, लग्नाबद्दलचा विषय. आणि तो इतका हिट झाला आहे, इतका चांगला चालतोय अजून, म्हणजे काही जवळपास 1.5-2 लाख हिट्स आहेत त्याला रीलला आणि तो एपिसोड पण चालतोय. हे मी का सांगतो तर इतकं लोक कंझ्युम करतायत, तो इतका विषय आत्ता घराघरातला आहे. हे नाटक पण तसंच आहे आणि इतक्या हसत्या खेळत्या वातावरणामध्ये तुम्ही सांगितलंय, त्यामुळे हे नाटक तुम्ही बघितलं पाहिजे असं मला वाटतं. ते हसत्या खेळत्या वातावरणाचं मला वाटतं पूर्ण क्रेडिट आमच्या लेखकला जातो. आदित्य मोडकनी पहिल्यांदा असं अटेम्प्ट केलाय. वा. पहिलं नाटक आहे त्याच्या आयुष्यातलं. काय सांगतोस? वा. आणि त्यांनी ते इतकं छान अभ्यासपूर्वक लिहिलंय की मला असं वाटतं की त्याच्या निमित्ताने आपण त्यांना पण बोलवणार आहोत. आपण हळूहळू मित्रमणेमध्ये आपण या नाटकाचे पॉडकास्ट पार्टनर आहोत आणि मला सांगायला आनंद वाटतो की सुयश ज्या पद्धतीने येतो त्या पद्धतीने निवेदिताताई, रश्मी, लाला आणि लेखक दिग्दर्शक या सगळ्यांना आपण घेणार आहोत, कारण प्रत्येकाचं म्हणणं वेगळं असणार आहे. हे मला खूप छान वाटतं. आणि तू विचार कर सुयश, नाटक सुरू होऊन 2 वर्ष झाली आहेत आणि 2 वर्षात आज आपण पहिल्यांदा बोलतो या नाटकाबद्दल. मी सोड, कुठल्याच मीडियानी ही दखल घेतली नाही आणि नटाच्या मनातलं काहीतरी असतं ना नाटकाबद्दल, ते आत्ता आपण बोलतोय. आय एम व्हेरी फॉर्च्युनेट की असं मला वाटलं आणि आत्ता आपण बोलतोय. आपण शेवटाकडे आलोय. मला तुझ्याकडनं काही किस्से हवेत, जसे की इंटरेस्टिंग नाटक सुरू असतानाचे आपल्या आठवणीत राहिलेले किस्से असतात,
एखादा फॅनचे किस्से असतात किंवा प्रयोगाचा किस्सा असतो, असं झालं आणि अरे आता काय करायचं पण प्रयोग झाला व्यवस्थित, असे काही किस्से आठवतात का जेव्हा मागे वळून बघतो आपण या दोन वर्षामध्ये? मला एक खूप, मला हा किस्सा विसरता येत नाही म्हणून मला सांगावं असं वाटतं. सोशल मीडिया बाबतीत ना अनेक वेळेला आपण खूप वाचतो लिहितो, मी स्वतः लिहितोय सोशल मीडियामुळे होणाऱ्या काही परिणामांबद्दल आपल्यावरती. तर त्या रिलेटेड ठाण्याचा प्रयोग होता आणि प्रयोग संपला जसा तसं प्रेक्षकांमधले काही जण आले मागे भेटायला आले आणि त्याच्या आधीच ते ॲक्च्युली रिॲक्ट व्हायला सुरुवात झाली होती. ते मागे आल्यानंतर भेटले आणि ते म्हटले की नाटक सुंदर आहे, खूप आवडलं आम्हाला वगैरे, पण तुम्ही शेवटी कशाला ते बोललात? तर शेवटी आम्ही नाटक संपल्यानंतर प्रेक्षकांना एक विनंती करतो किंवा करायचो की तुम्हाला हे नाटक आवडलं असेल तर प्लीज तुम्ही तुमच्या सोशल मीडिया पेजवरती किंवा आमच्या सोशल मीडिया पेजवरती तुम्हाला नाटकाबद्दल जे काही वाटलं ते लिहून कळवा. तर ते चिडले माझ्यावरती, म्हटले की कशाला सोशल मीडिया पाहिजे तुम्हाला आणि हे. तर मला असं झालं की थांबा जरा, म्हणजे तो एकमेव प्लॅटफॉर्म आत्ता अवेलेबल आहे आणि तेच मला वाटतं आपली विषयाची सुरुवात जिथून झाली की ही किती दुर्दैवी गोष्ट आहे की आपल्याला आता सगळ्यांना सोशल मीडियावरती डिपेंडंट राहून गोष्टी इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी सोशल मीडियाचीच मदत घ्यावी लागते. खरी गोष्ट. आणि म्हणजे सोशल मीडियाचे दुष्परिणाम होणारे पण आपल्याला सोशल मीडियावरतीच खर्च करावे, कारण तेच लोकांपर्यंत पोहोचत आहे. तर त्यासाठी तर मी ते ऐकून खूप डिस्टर्ब होतो, यार हे बोलतायत का, आता ते खूप खरं बोलतायत, पण मग काय करायचं याच्यावर काही सोल्युशन नाही, कारण कुठलंही न्यूजपेपर जर ह्या बाबतीत लिहित नसेल, चॅनल ह्या बाबतीत दखल घेऊन आम्हाला तुमचा इंटरव्ह्यू करायचाच आहे हे करत नसेल, तर मग काय करायचं आपण? मग सोशल मीडिया शिवाय दुसरा काहीच पर्याय नाही, कारण सोशल मीडियावरती जर प्रेक्षक रिॲक्ट झाले, त्यांनी त्यांच्या रिॲक्शन पाठवल्या, तर त्या आम्हाला लक्षात दिलं ना, गिव अँड टेक एक्झॅक्टली माय पॉइंट. यस यस. तर त्यामुळे मी डिस्टर्ब होतो आणि ती रिॲक्शन मी विसरू नाही शकत नाही. ही नाटकामुळे आलेली, नाटकातली नसली तरी नाटकाविषयीची जी रिॲक्शन आहे, नाटकाच्या प्रसिद्धीविषयीची जी रिॲक्शन आहे, ती मी समोर विसरू नाही शकत. तुझं या नाटकामध्ये तुझं आणि रश्मीचं खूप एन्काउंटर आहे बऱ्याचदा, तर तुमच्या दोघांमधले काही किस्से आहेत का प्रयोग दरम्यानचे? आमचा एक सीन आहे जिथे आम्ही बोलत बसलेलो असतो आणि ते प्रेक्षकांना ऐकू जात नाही, तो सीन असा आहे जिथे आम्ही वाटेल ते बोलत असतो एकमेकांशी, कारण तिथे आम्हाला फ्रीडम असं, मग काय चुकलं आत्ता सकाळी प्रयोग सुरू झाल्यापासनं ते आत्ताच्या पॉईंटपर्यंत, किंवा आता पुढे काय करायचं, किंवा काय काय कमी पडतंय काय बरोबर, हे तो एक इंटरेस्टिंग. सो आम्ही प्रयोगाच्या आधी भेटलो ना आणि काही विषय असा डिस्कशन चालू असेल ना, तर पटकन जर रश्मी आली आणि म्हटली काय काय झालं सांगतो तुला असं म्हटल्यानंतर तिला कळत अच्छा त्या सीन मध्ये आज हे डिस्कशन होणार. सो ते आमचं इंटरेस्टिंग कॉन्व्हर्सेशन चालू असतं. पण रश्मीची गंमत ना, रश्मी फार पटकन फुटते, म्हणजे एखादी गोष्ट मी काही वेळेला ना ऑडियन्सचा अंदाज घेऊन किंवा आम्ही कुठे शहर ज्या शहरात किंवा कुठे हे करतो त्यावेळेला तिथला एखादा स्थानिक विनोद किंवा स्थानिक लहेजा उचलून पटकन काहीतरी त्याच्या पद्धतीने मी कपिल तसं करू शकतो, म्हणून मी त्याला तो चान्स आहे. हा, तर मी काही काही वेळेला काही बोलतो आणि काही काही वेळेला मी फक्त लेखकाने लिहिलेलंच बोलतो. सो तर मी जेव्हा काही बोलतो तेव्हा गुगली पडली तर रश्मी ब्लँक होते, ती लिटरली चिडते, ती म्हणते तू ना मला सांगत जा आधी, अचानक माझ्यावरती गुगली टाकत जाऊ लोक. तर ते आमच्यातलं कपिल आणि स्वरा पेक्षा इंटरेस्टिंग गिवनटेक हे आहे आणि मला वाटतं त्यामुळे ते कपिल स्वराचं गिवनटेक सुद्धा खूप इंटरेस्टिंग, कारण स्वराचं कॅरेक्टर खूप इंटरेस्टिंग लिहिलंय आदित्यने आणि ते खूप, मला असं वाटतं की ते खूप महत्वाचं कॅरेक्टर आहे, इतकं सुंदर कॅरेक्टर आहे स्वराचं आणि त्यामुळे ही इतर कॅरेक्टर इतकी इंटरेस्टिंग घडतात, कारण तिचं व्यक्तिमत्व फार इंटरेस्टिंग. सो ते आमचे, तुम्ही खूप ठिकाणी प्रयोग करता, आता नेहमीचा प्रश्न येतो पण मी विचारतो कारण मला तो सुटत नाहीये, नाट्यप्रयोग आपण करत असतो पण नाट्यगृहांची अवस्था, तिथली इन्फ्रास्ट्रक्चर जी बोंब, ह्याच्यावर आपण नेहमी बोलत असतो, प्रशांत दामलेपासून भरत जाधवपासून वैभव मांगले सगळे लोक बोलत असतात. पण तू या पिढीचा नट आहेस, कलाकार आहेस, तुम्हाला काय वाटतं हे का बदलत नाहीये? प्रेक्षक तरी येत आहेत, प्रेक्षकांना नाटक आवडतंय, पण सुविधा नाही आहेत, तिकीटाचे रेट असतात व्यवस्थित पण मग ते कन्वर्ट होताना दिसत नाही, स्वच्छतापासून सगळी बोंब आहे, तुझं काय मत आहे, काय काय होतं ह्याबद्दल? ना मी अनेक वेळेला कंप्लेंट्स करून झालं
म्हणजे तू महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा प्रेक्षागृहांमध्ये गेलास, तिथल्या कार्यालयात गेलास, तर माझ्या नावाचं लिहिलेलं एखादं कंप्लेंटचं पत्र तुला तिकडे नक्की सांग. काय सांगतो? कारण मी जाऊन प्रयोग संपल्यानंतर तिथे जाऊन मी म्हणतो की मला कंप्लेंट करायची, लिहितो. सो म्हणून मी लिहून कंप्लेंट दिलेली आहे, पण त्याचं काही झालं नाही अनफॉर्च्युनेटली. म्हणजे आत्ता तर इतकी वाईट अवस्था आहे, पुणे मुंबई सारखी शहरं जिथे नाटकं सगळ्यात जास्त होतात, तिथल्या शहरांमध्ये लाईटची व्यवस्था नाही. म्हणजे मेकअप रूम्सकडे थोड्या वेळात येतो मी, पण जिथे परफॉर्म केलं जातं ज्या स्टेजवरती नाटक, तिथल्या फळ्या उखडलेल्या आहेत काही काही ठिकाणी. लाईट्सची सुव्यवस्था नाही आहे, लाईट्स कॅरी करायला लागतात अनेक वेळेला. लाईट्स म्हणला ते कॅरी केलेले लाईट्स वरती माउंट करायची नाही आहे, किंवा वरचे सॉकेट्स गेलेले आहेत, वायरिंग खराब झालेलं आहे. एसीची अनेक ठिकाणी बोंब आहे, म्हणजे घामाच्या धारांमध्ये भिजलेलो असतो पूर्ण घामानी, आणि त्याच्यात प्रयोग करावे लागतात. तो एसी वाईट आहेत. हे झालं स्टेजबद्दल. मेकअप रूममध्ये तर दिव्य अवस्था आहे. आणि मला हे खूप वाईट वाटतं, महाराष्ट्रात जिथे नाट्यगृह इतक्या मोठ्या प्रमाणात आहेत, जिथे नाटकाचा एक ठराविक ऑडियन्स आहे जो इतकी वर्ष येतोय, जी आपल्या मातीतली कला आहे. नाटक हे आपल्या मातीत संस्कार आहे, सेलिब्रेटेड गोष्ट आहे. म्हणजे जिथे आपल्या महाराष्ट्रात जनरली एक संस्कार किंवा एक संस्कृतीबद्दल खूप जागरूकता असते, सेन्सिबल असतो, सेन्सिटिव्ह असतो, आणि खूप सेन्सिटिव्ह विषय आहे, तिथे प्रेक्षागृहांची ही अवस्था आहे. टॉयलेट्स खराब आहेत, म्हणजे उभेही नाही राहू शकत, इतकी वाईट टॉयलेट्स आहेत. मेकअप रूममध्ये बसायला खुर्च्या तुटलेल्या असतात किंवा काहीतरी सोय केलेली असते, तिथले बल्ब चालू नसतात. पण मग मला एक सांग, एकीकडं नाट्यगृहांची दुरावस्था आहे, एकीकडं माध्यमांमध्ये नाटकांबद्दल फार येत नाही आहे, एकीकडं नाटक हा संस्कार आहे असं आपण म्हणतो, सेन्सिबिलिटीजमध्ये आपल्या नाटक आहे. कारण नाटक असेल तर माणूस घडत जातो आणि ते संस्कार आपल्यावर आहे. हे एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला नाटकाकडं लोक तरी येत आहेत, प्रेक्षक येत आहेत. हा विरोधाभास केवढा मोठा आहे. म्हणजे नवीन नाटकं येत आहेत, नवीन विषय हाताळले जात आहेत, आजच्या पिढीचे विषय हाताळले जात आहेत, पण इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, ती दुर्लक्षितच आहे, माध्यमं लक्ष देत नाही आहेत. त्याच वेळेला वेगळी नाटकं येत आहेत, लोक येतात, हा केवढा विरोधाभास आहे आपल्याकडे असं वाटत नाही? आहे विरोधाभास आहे, पण ह्याबद्दल ज्यांनी खरं तर ॲक्टिव्हली काम केलं पाहिजे ते करत नाही आहेत असं मला डेफिनेटली वाटतं. अनेक वेळेला आमचे प्रयोग कॅन्सल केले जातात कुठला तरी शासनाचा कार्यक्रम आलाय म्हणून, आणि महिना महिना दीड दीड महिना आधी घेतलेली तारीख 3 दिवस आधी सांगतात की कॅन्सल. तर तिथे महत्व नाही आहे नाटकाला, कलाकारांना, त्यांच्या ठरलेल्या प्रयोगाला काही महत्व नाही. शासनाचा कार्यक्रम ठरलाय, तुमचा प्रयोग कॅन्सल, तुम्ही तुमचं बघा. बुकिंग झालेलं असतं, प्रोड्युसरला त्याचं नुकसान होतं, जे काही आहे ते तर होतच. बरं, तुम्ही हे सगळं तुम्ही शासनाच्या कार्यक्रमांसाठी सुद्धा ही नाट्यगृह वापरताय ना, मग ती नाट्यगृह चांगली ठेवण्याची जबाबदारी पण कोणीतरी उचलली पाहिजे, जी कोणी ऍक्टिव्हली घेताना दिसत नाही. कारण त्यांच्यासाठी ते 3 तास त्या कार्यक्रमाचे तेवढेच मॅटर करतात, आणि त्यांच्यासाठी जेव्हा ते 3 तास ते ऑडिटोरियम बुक करतात तेव्हा वेगळ्या सुखसोयीसाठी, म्हणजे त्यांच्या मेकअपसाठी व्हॅनिटी लागतात बाहेर किंवा हे लागतात. सो त्यांना मे बी ग्रीन रूम मध्ये जाऊन बघावंच लागत नाही की काय अवस्था आहे, काय दुरावस्था आहे, आणि ती सुधारलीच जात नाही त्यामुळे. आणि याबद्दल मी अनेक वेळेला कंप्लेंट्स केल्या आहेत, अनेक वेळेला लिहिलंय, बोललोय, पण आता इतक्या वर्षात नाही फरक पडलाय, आणि तो कधी पडेल हेही मला माहिती नाही, आणि ते खूप सॅड आहे. म्हणजे पुरुषांसाठीच एक वेळ आपण समजून घेऊ शकतो, समजून घेतात पुरुष की कुठेही जाऊन हे करू. बायकांसाठी तर अजून वाईट अवस्था आहे, त्यांना VIP रूम्स पण काही काही ठिकाणी अवेलेबल करून दिल्या जात नाहीत, किंवा ज्या असतात त्या तेवढ्या चांगल्या ठेवलेल्या नसतात. सो अशा वेळेला मला हे फार महत्त्वाचं वाटत राहायचं, मला हे फार महत्त्वाचं वाटतं. आणि केवळ प्रेक्षक म्हणून आपण नव्हे तर शासन यंत्रणा, राजाश्रय जो दिला जातो या सगळ्या कलांना, त्यांनीही याकडे बघितलं पाहिजे. आता एकनाथ शिंदे साहेबांनी असं म्हणाले तरी आहेत की आम्ही एक पुढच्या काही वर्षामध्ये काळामध्ये हे सगळं नीट करू असं त्यांचं म्हणणं आहे. नाट्यगृहांची जी दुरावस्था आहे ते असं म्हणाले तरी आहेत, पण अजून ते झालेलं दिसत नाही. त्यावर मला एक मध्ये मी बोललो होतो ना, ह्याच नाटकासंदर्भात आम्ही एकदा रेडिओ इंटरव्ह्यू केला होता सोलापूरमध्ये, तर तेव्हा ह्या विषयावरती बोलणं झालं होतं. मला असं वाटतं ना की ज्या पद्धतीने गेल्या काही वर्षांपूर्वी सिंगल स्क्रीन थिएटर्सची मल्टिप्लेक्स व्हायला लागली आणि मल्टिप्लेक्स प्रेक्षकांसाठी एक स्टेटस सिम्बॉल व्हायला लागला, मल्टिप्लेक्समध्ये जाणं हे एक स्टेटस सिम्बॉल झालं, एक आपल्याकडे सुबत्ता आहे याचं एक काय म्हणतात त्याला सिम्बॉलिक इंडिकेशन झालं,
त्यामुळे प्रेक्षकांची संख्या वाढली मल्टिप्लेक्समध्ये जाण्याची, मल्टिप्लेक्स ची भरभराट झाली. करेक्ट. तर म्हणजे मल्टिप्लेक्सचा खरं तर एक खूप छोटा हिस्सा असतो सिनेमागृह, बाकी त्या कमर्शियल, पण त्या मल्टिप्लेक्समध्ये सिनेमा बघायला जाणं म्हणजे एक प्रेस्टिजियस गोष्ट मानली जाते. तसं मला असं वाटतं की नाट्यगृहांचं काहीतरी व्हावं ज्यांनी नाट्यगृहात जाणं हे सेलिब्रेट केलं जाईल. पूर्वी मला वाटतं बालगंधर्वला आम्ही गेलोय, पूर्वी म्हणजे खूप पूर्वी, 30-40-31 वर्षांपूर्वी आम्ही बालगंधर्वला गेलोय, हे छान वाटायचं. म्हणजे मी मला आठवतंय लहानपणी सोहळा असायचा लहानपणी माझी आई मला आणि माझ्या बहिणीला आणि आमच्या घरात इतर जी सगळी लहान मुलं आहेत त्यांना घेऊन लहानपणी मे महिन्याच्या सुट्टीत बालनाट्य बघायला घेऊन जायची. वेगवेगळ्या नाटक बघायला जाणे म्हणजे घरची स्त्री नटून थटून करेक्ट उत्सवाला गेल्यासारखं जायचं. आज सुद्धा बालगंधर्वला मी जातो ना कधीतरी, तेव्हा तिथे गजरेवाला असतो तर तो एकटाच असतो. तर मला वाटतं की तो बघूनच मला इतकं छान वाटतं की अरे गजरेवाला आता प्रयोग सुरू व्हायला काही अवधी आहे आणि त्याच्या आधी गजरे विकायला बसलाय, किती सुरेख आहे. पूर्वी काय असेल, आता हा गजरेवाला एकटा राहिला पण पूर्वी काय काय असेल ते, तर हे वैभव पुन्हा यावं असं मला खूप वाटतं. म्हणजे मी लहानपणी ती बालनाट्य ज्या पद्धतीने एन्जॉय करायला जायचो आम्ही सगळेजण एक एक्साइटेड असायचो लहान मुलं की नाटक बघायला जायचं यार, बाल नाट्य का होईना पण मज्जा करायला जायचंय, आज आपण काहीतरी एन्जॉय करणार आहोत, लाईव्ह काहीतरी बघणार. त्याचं कौतुक आजकाल मला वाटतं फार कमी झालंय, ते त्यामुळे त्याची दुरावस्था व्हायला लागली आहे. नाही ते मला असं वाटतं की अशा नाटकांमुळे तो नवा ऑडियन्स पुन्हा येईल, नवी जनरेशन येईल आणि ती पेटून उठेल की आम्हाला एसी पाहिजे, आम्हाला नीट स्वच्छतागृह हवी, ही नवी जनरेशन बोलते आणि मला वाटतं की त्यामुळे फरक पडेल. होपफुल. मी स्वरा आणि ते दोघं याचे आपण मित्र म्हणे पॉडकास्ट पार्टनर आहोत, ही सुरुवात आहे. या निमित्तानं सुयश शे बोलताना खूप गोष्टी नाटकाबद्दलच्या आल्या, जसं मी सांगितलं आपण इतर कलाकारांनाही भेटणार आहोत, पण त्याआधी हे तुम्हाला कसं वाटलं हा एपिसोड, नाटकाबद्दलच्या गप्पा कशा वाटल्या आम्हाला जरूर सांगा. सुयश सोशल मीडियावर आहे, मी सोशल मीडियावर आहे आणि तुमचं मत मांडा जे काय असेल ते, सुधारणेला वाव आहेच. कदाचित तुमच्या चांगल्या काही कल्पना आपण पुढच्या इंटरव्ह्यूजमध्ये इम्प्लिमेंट करू. तर तू आलास, मला खूप छान वाटलं सुयश, नाटकाबद्दल आपण बोलत राहू आणि तुला जेव्हा जेव्हा असं वाटेल की मला काहीतरी बोलायचंय गहन चर्चा करायची आहे तिथं मी असणार आहे, आपण बोलत तर तू आलास, मला खूप छान वाटलं सुयश. तुम्हाला मित्र म्हणे कसं वाटलं मला जरूर सांगा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण चांगल्या माणसांना मी इथं आणतोय ज्यांची स्वतःची मतं असतात, स्वतःच्या भूमिका असतात आणि आपण शहाणे होतो याच्यातनं आणि काही नाही. तर मी इथं थांबतो, थँक्यू व्हेरी मच. थँक्यू.